उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट डिजिटल शिक्षण प्रणाली सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. MIDC सुरू करण्यासाठी राजकारण बाजूला सारून प्रयत्न करू. सत्तेत असताना लॉंग मार्चमध्ये सहभागी झालो. 20,000 मुलं रोजगारासाठी गोव्यात जातात. येणारी पिढी माफ करणार नाही असं विधान माजी आमदार राजन तेली यांनी व्यक्त केलं आहे. आंदोलन जाहीर केलं. मला पक्षाच्या अनेक वरिष्ठ नेत्यांचे फोन आले. त्यांना मी विनंती केली की मी तुमची माफी मागतो. पण आज आम्ही सातत्याने भांडतोय पण न्याय या ठिकाणी मिळत नाही. आणि म्हणून ते जे काय लॉंग मार्च काढतायत त्याच्यात सहभागी आपण या ठिकाणी व्हायला पाहिजे अशा प्रकारची विनंती माझ्या पक्षाच्या मी वरिष्ठांना पण या ठिकाणी केली. आणि मग आता कुठल्याही प्रकारचं राजकारण आपल्याला करायचं नाही. आपल्याला ही MIDC पूर्णपणे टाइम बाउंड प्रोग्राम मध्ये सुरू व्हायला पाहिजे. आणि म्हणून तशा प्रकारचे प्रयत्न आपल्याला सगळ्यांना मिळून करायचे आहेत. म्हणून आजचा हा लॉंग मार्च आहे. मला बऱ्याच पत्रकार मित्रांनी विचारलं की लॉंग मार्चचं कारण काय, तुम्ही सत्तेत आहात. 100% सत्तेत आहे. पण तरी पण आज तीन तीन पक्षाचं सरकार आणि या तीन पक्षाच्या सरकारमध्ये ज्यावेळी आपल्याला हा लॉंग मार्च काढावा लागतो त्यावेळी सगळ्या लोकांच्या नजरा सरकारचे लक्ष त्या ठिकाणी केंद्रित करण्यासाठी आजचा लॉंग मार्चचा या ठिकाणी कार्यक्रम होतो. मी पराग आणि आमचे राजकारणी सगळीच तिकडे सुधीर द्रवी सगळीच मंडळी आम्ही मुंबईत जवळजवळ 300-400 या ठिकाणी गेलो. आणि आदरणीय आमचे उद्योग मंत्री यांनाही भेटलो, त्यांनाही विनंती केली की अडाळीमध्ये आता चिपी मोपा एअरपोर्ट त्या ठिकाणी सुरू होतोय. आपण हे वातावरण निर्माण करण्यासाठी गोव्यामध्ये आपल्याला अशा प्रकारची उद्योग परिषद घ्यावी लागेल, मुंबईमध्ये उद्योग परिषद घ्यावी लागेल आणि आपल्याला तशा प्रकारच्या सुखसोयी वन विंडो सिस्टम आपल्या लोकांना त्या ठिकाणी द्यावा लागेल. त्यांनी दोन बैठका या ठिकाणी घेतल्या. मी आज त्यांना मनापासून धन्यवाद देईन की गेल्या 2 दिवसापूर्वी त्यांनी ज्या बैठका घेतल्या त्या बैठकीमध्ये 1 उद्योग 250 कोटीचा या ठिकाणी आणणार म्हणून घोषित केला आणि स्थानिक लोकांना न्याय देणार अशा प्रकारची घोषणा केली. मी मनापासून त्यांना धन्यवाद देईन. उदयसामंत जिल्ह्यातले माझे जवळचे मित्र आहेत. मी त्यांना ह्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी एक विनंती करेन की आज लोक कुठल्या ऐकण्याच्या परिस्थितीत नाही. आपल्या जिल्ह्यातले 18,000 ते 20,000 मुलं आज जवळजवळ गोव्यामध्ये जातात. उद्याची ही पिढी माफ करणार नाही. उद्या आमदार कोण होणार काय होणार ते परमेश्वराला माहिती आहे. आज त्याच्यासाठी घडपण नाही. कोणी जर काय टीका करत असेल ते करू देत. पण मी एक अडाळीवाल्यांना आणि या सगळ्या मोर्चाच्या निमित्ताने सांगतो की हे व्यवसाय होण्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, उद्योग मंत्री आमचे आदरणीय सामंत साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आदरणीय अजित पवार साहेब असतील, यांच्याकडे जेवढा वेळ या ठिकाणी जाता येईल या सगळ्या परिसरातल्या सरपंचांना घेऊन तेवढं 100% काम करणार एवढं मी या ठिकाणी आजच्या मोर्चाच्या प्रसंगी सांगतो. काही बऱ्याच मित्रांनी आजच्या जसं काय मी ज्याचा पुढाकार आहे अशाच काही लोकांनी टीका केली. मला त्या गोष्टीवर राजकारणानेच उत्तर देणार. आज ही वेळ इथं उत्तर देण्याची नाही, ती उत्तर योग्य वेळी देणार. पण आज आपल्याला खऱ्या हाताने 2 हाताला या ठिकाणी काम मिळालं पाहिजे. ही सगळ्यांची भूमिका आहे. चिपी एअरपोर्ट चालू झाला. काय झालं चिपी एअरपोर्टचा आता कधी बंद होईल अशी परिस्थिती आहे. मोपा चालू झाला आणि त्याच्यासाठी सांगितले बाजूला इंडस्ट्री टाका. ही जर चालू व्हायची असेल तर चालते इंडस्ट्री त्या ठिकाणी टाका. पण आजही आता एक मीटिंग गेल्या 8 दिवसापूर्वी झाली. माझं म्हणणं इथल्या सगळे लोक जसं आपल्या परागने सांगितलं की सगळ्या परिसरात आज जेवढे उद्योग आले त्या सगळ्या उद्योगांना आपण त्या ठिकाणी काय ना काय कारणाने विरोध केला. मला एक सांगा म्हणजे आरोग्याची जेटी केली खासगी होती माझ्या मित्राला बरोबर घेऊन केली किती लोकांनी विरोध केला. आज सुरुवातीला माझ्या 72 लोक आम्हाला होते. 2010 मध्ये प्रोजेक्ट मला काही विचारलं तर 2010 मध्ये प्रोजेक्ट चालू केलं. आज 2023 आहे. ठीक आहे तर जागेची किमती वाढली म्हणून गोष्ट वेगळी आहे. दुसरा उद्योजक मेला असतो आणि म्हणून या सगळ्या संदर्भात आपण सगळ्या स्थानिक नेतृत्वाने पण निर्णय या ठिकाणी घेतला पाहिजे आणि जे काही चुकत असेल त्या सगळ्या चुकीची आपण सगळ्यांनी एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने जर केलं तर सरकारला पण या ठिकाणी आपण भाग पाडू शकतो एवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये. आज कोणाला टीका करण्यासाठी हा विषय नाहीये. आज कुठल्या परिस्थितीत जशी काल 250 कोटीची धारणा परवाच MIDC च्या ज्या इकडे आरो आल्या त्यांना म्हटलं तुम्हाला आज कसा वेळ मिळाला
आम्ही एवढं तुम्हाला सांगितलं, दोन दोस्ती इथे बसून होते, काही अधिकारी पण एमआयडीसीचे इथे आले. आज जसं आता आमच्या ललित सरांनी सांगितलं, काल एमआयडीसीची लाईट पेटली, काल त्या ठिकाणी लाईट चालू झाली. मग हे तुम्हाला कोणी थांबवलं होतं का? याच्यात काय राजकारण आहे का? मग ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या लवकर होण्यासाठी मी मुद्दाम उद्योग मंत्र्यांना धन्यवाद एवढ्यासाठी देईन. काल त्यांनी ती घोषणा केली आहे, त्यांच्यावर सविस्तर चर्चा झालेली आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, उन्हा तपत तापताय, आपल्या सगळ्यांची जाहीर माफी मागून मी माझ्या पदाधिकाऱ्यांची आणि माझ्या वरिष्ठांची पण माफी मागून आज आम्ही सगळे सहभागी झालेले आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगेन की आपल्या सगळ्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही सगळी मंडळी जी आमची राजकीय चपळ आहे ती बाजूला काढून आपल्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. एवढी गोष्ट या ठिकाणी सांगतो, पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकण सॅटेलाइटचं युट्यूब चॅनल.